सिंधुदुर्गमध्ये भाजपनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जोरदार धक्का दिला। सतीश सावंत यांनी शेकडो समर्थकांच्या उपस्थितीत ठाकरेंच्या पक्षाला जय महाराष्ट्र करत भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय। मंत्री नितेश राणेंच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला। ऐन जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीपूर्वी हा ठाकरेंना एक मोठा धक्का मानला जातोय। सन्मान्य सतीश सावंत साहेबांचा आज भारतीय जनता पक्षामध्ये आमच्या जिल्हाध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये आज प्रवेश झालेला आहे। सर्वप्रथम मी त्यांचं मनापासून स्वागत करतो। आज एक चांगला दिवस आहे म्हणून मागे बघायचं नसतं, पुढे बघायचं। आणि म्हणून जेव्हा मी सावंत साहेब आणि आमच्या आई घरी बसलेलो तेव्हा बऱ्यापैकी गप्पाही झाल्या, चर्चाही झाल्या।